नमस्कार मित्रांनो, पल्पनेट अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे। माझं नाव आहे माने बसवेश्वर, तुम्ही मला माने सर म्हणू शकता। आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे M3 क्वेश्चन पेपरचं ॲनालिसिस, जो 2015 पॅटर्नचा पेपर 16 तारखेला झाला। 2015 पॅटर्नचा पेपर जो 16 तारखेला झाला, त्याच्यामध्ये जे क्वेश्चन विचारले होते आपण त्याच्यावरती ॲनालिसिस करणार आहे। नेमके क्वेश्चन कसे होते, कोणत्या पॅटर्नने विचारले होते, किती अवघड होते, किती सोपे होते, कशामधून क्वेश्चन आले, कोणत्या युनिटवर जास्त वेटेज होतं वगैरे, ते सगळं बघणार आहे आपण। तुमचा जो 4 तारखेला पेपर येणार आहे त्यासाठी तुम्हाला हे ॲनालिसिस खूप गरजेचं आहे, कारण तो पेपर ही ह्याच पॅटर्न सारखा जवळपास पडेल। एक्झॅक्ट सेम नाही पडणार, पण असंच काही ते पॅटर्न फॉलो होईल। ठीक आहे, माझ्याकडे 54 क्वेश्चन आहेत। ठीक आहे, सिव्हिलच्या एका स्टुडंटने मला पाठवले होते, त्यांनी सॉल्व्ह केले होते, मला आन्सर पाठवले होते सॉल्व्ह करून, मला चेक करायला सांगितलं होतं किती बरोबर आहे सर। तर मी चेक केलं, जवळपास 30-35 च्या आसपास त्याला मार्क पडले असतील, बरोबर। तर आपण तेच क्वेश्चन उचलले आणि त्या क्वेश्चनचं ॲनालिसिस करणार आहोत। तर ते 54 क्वेश्चन नेमकं कसे कसे होते, ठीक आहे। तर आपण हे काय करणार आहे, 54 क्वेश्चन 3 पार्ट मध्ये डिवाइड करणार आहे। पहिला थेरी म्हणजे कन्सेप्ट ओरिएंटेड, दुसरा टाइप फॉर्म्युले, स्टँडर्ड फॉर्म्युले जे यूज होते ते, तिसरा प्रॉब्लेम म्हणजे आपण जे ऍक्च्युअल प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो फॉर्म्युले वगैरे टाकतो, असे 3 ह्याच्यात। ठीक आहे, तर मी जवळपास बघितलं 4 ते 5 क्वेश्चन थेरीचे होते, नंतर 10 ते 12 क्वेश्चन फॉर्म्युले बेस होते, आणखी उरलेले जे 25 ते 30 होते आराम, ते होते प्रॉब्लेम म्हणजे ज्याच्यामध्ये स्टँडर्ड फॉर्म्युले यूज करून आपण सॉल्व्ह करणार, नाही का, पूर्ण सॉल्व्ह करणार, तेव्हा आपल्याला ते प्रॉब्लेम अटेम्प्ट करता येईल। आणखी ह्याच्यामध्ये बघण्यासारखी गोष्ट आहे, प्रॉब्लेम जर तुम्ही पाहिला की एक क्वेश्चन आहे, त्याला तुम्हाला 5 ते 7 मिनिटं लागतात पूर्ण सॉल्व्ह करायला, बरोबर। 5 ते 7 मिनिटं लागतात, 1 ते 2 पेजेस लागतात। पण तुम्ही जर त्याचे आन्सर बघितले, ऑप्शन बघितले, तर ऑप्शन एवढे अवघड असतात की तुम्हाला पूर्ण शेवटपर्यंत सॉल्व्ह करावं लागेल। ऑप्शन कसे राहतात, त्याचे 1-2-4 स्टेप मध्ये तुम्हाला आन्सर भेटेल असे राहतात। त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्वेश्चन पाहिल्या लगेच तुम्ही ऑप्शन पहा। ऑप्शन जर पाहिला तुम्हाला कळेल नेमकं कुठपर्यंत सॉल्व्ह करायचे, पूर्ण शेवटपर्यंत जायचे का 2-3 स्टेप मध्ये आन्सर भेटते, कधी कधी पहिल्या स्टेप मध्ये आन्सर भेटून जातं। क्वेश्चन नंतर तुम्हाला लगेच आन्सर बघायचे, त्याचे आन्सर काय काय त्याच्यानुसार तुम्ही स्टार्ट करायचं सॉल्व्ह करायला। ठीक आहे, इथपर्यंत। आता हे क्वेश्चन जे पडले होते 54 क्वेश्चन, त्याच्यामध्ये युनिट वाईज कसे पडले हे बघा, या चार्ट मध्ये तुम्हाला डिटेल मध्ये कळेल। आणखी त्याची टफनेस, किती हार्ड क्वेश्चन होते, किती इझी क्वेश्चन होते, ते मी एक थोडक्यात अप्रॉक्सिमेट ते दिलेले आहे, ते पण बघा तुम्ही। आता हार्ड क्वेश्चन आणि सोपे क्वेश्चन हे कसं करणार तुम्हाला। सोपे क्वेश्चन म्हणजे असे क्वेश्चन की ज्याचे आन्सर तुम्हाला माहिती आहे, किंवा ज्याचे आन्सर तुम्हाला रेग्युलर सोर्सेस मध्ये भेटतात, किंवा कॉलेजमध्ये जास्त ते शिकवलं जातात, किंवा एक बेसिक फॉर्म्युला टर्म वरती यूज होणारे प्रॉब्लेम जे असतात ते बेसिक झाले आपले, किंवा सिंपल टाईप झाला। आणि टफ वाले, टफ म्हणजे जे निरालीच्या MCQ मध्ये नाही, किंवा रेग्युलर जे कॉलेजमध्ये पण असं काही गोष्टी असतात की जे सगळ्याच कव्हर करतात, हार्ड वाले जे कधीतरी विचारतात। ठीक आहे, किंवा त्यासाठी रेफरन्स बुक वगैरे बघायला लागेल, तुम्हाला गुगल सर्च करावं लागेल, अशा काहीतरी गोष्टी असतात, ते थोडं टफ राहतात। मग टोटल हे टफ आणि इझी असे 2 टाईपचे, तर ह्याचे पण मी तुम्हाला एक ॲनालिसिस देतोय, मी किती पडले होते टफ आणि किती इझी होते। जवळपास तुम्ही समजून घ्या 25 ते 30 क्वेश्चन इझी होते, म्हणजे जे तुम्ही एक नॉर्मल अभ्यास केला तरी तुम्हाला पडून जातील तेवढे, ओके। आणि उरलेले जे ते थोडे टफ आहे, त्यासाठी थोडंसं चांगला अभ्यास करावा लागतो, म्हणजे तुम्हाला पास होण्यासाठी जास्त अशी काही मेहनत करावी लागणार नाही। तर मित्रांनो, आता 2 दिवसाआधी एक न्यूज पाहिली मी, की ज्याच्यामध्ये लिहिलं होतं युनिव्हर्सिटीने काय केलं, काही मुलांवरती कॉपी केस टाकली। तर कॉपी केस म्हणजे काय की ते पेपर देताना त्यांच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे त्यांच्या ज्या मोबाईल समोर दुसरं कोणतरी व्यक्ती आला असेल, किंवा काहीतरी वेगळं ज्याच्यावरती युनिव्हर्सिटीने ऍक्शन घेतला आणि त्याच्यामुळे ते कॉपी केस मध्ये टाकले। तर अशा गोष्टी भविष्यात होऊ नये। मागच्या सेमिस्टरमध्ये ते खूप इझिली घेतलं होतं युनिव्हर्सिटीने, ह्या सेमिस्टरला त्यांनी क्वेश्चनची लेवलही टफ केली, आणि जी एक सिस्टीम आहे पेपर घेण्याची, ती थोडी टफ केली। ह्या सेमिस्टरला तुम्ही लाईटली घेऊ नका, ही मिस्टेक तुमच्याकडून झाली नाही पाहिजे। आता तुम्ही जर पाहिलं ज्यांच्यावरती कॉपी केस झाली त्यांना किती प्रॉब्लेम फेस करायला लागतील, तुमच्यावरती अशी वेळ येऊ नये, त्यासाठी तुम्ही अभ्यास करा। तुम्ही या बाकीच्या भानगडीत पडू नका, अभ्यास करा आणि पास व्हा। सरळ सिंपल गोष्ट, अभ्यास करा, पास व्हा। अजून भरपूर दिवस आहे पेपरसाठी, तर तुम्ही पेपरचा अभ्यास करा। ठीक आहे, बाकीच्या गोष्टीमध्ये वेळ घालण्यापेक्षा तेवढा वेळ अभ्यासात घाला, 100% तुम्ही पास होणार। ठीक आहे, 100% तुम्ही पास होणार। आता आपल्या क्लासने आता एक मायक्रो क्रॅश कोर्स अरेंज करायचं ठरवलंय, मायक्रो क्रॅश कोर्स। ठीक आहे, M3 चा मायक्रो क्रॅश कोर्स घेणार आहे आपण, तो घेणार आहे मी 26 ते 30 तारखेपर्यंत। M3 चा मायक्रो कोर्स घेणार आहे 26 ते 30 तारखेपर्यंत, 26 ते 30 तारखेपर्यंत 5 दिवस। ठीक आहे, एकच क्रॅश कोर्स होणार आहे, फुल अँड फायनल एकच क्रॅश कोर्स। आता मायक्रो क्रॅश कोर्स म्हणजे काय? मायक्रो क्रॅश कोर्स म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये
डेली 3 तास क्लास घ्यायचे, 3 तास 5 दिवस, 3 तास 5 दिवस म्हणजे 15 तासाचा टोटल क्लास राहील. 3 तासामध्ये 15 मिनिटाचा एक ब्रेक राहील. ठीक आहे, 3 तासामध्ये 15 मिनिटाचा एक ब्रेक राहील आणि 3 तासाचा हा एक क्लास राहील, 5 दिवस डेली. तर मायक्रो म्हणजे काय, ह्याच्यामध्ये आपण सिलेबस सगळा कव्हर करणार नाही कारण कमी टाइम राहिलाय आणि तुम्हाला बरेचसे सब्जेक्ट आहे. हा क्रॅश कोर्स घेण्याचा उद्देश एकच आहे की तुम्ही बाकीच्या भानगडीत न पडता फक्त अभ्यास करावा, 100% तुम्ही अभ्यास करावा. मी तुम्हाला सगळं मटेरियल त्या क्रॅश कोर्स मध्ये देणार आहे, सगळं मटेरियल. म्हणजे तुम्हाला काही पुस्तकं वगैरे बघायची गरज नाही, काही नोट्स बघायची गरज नाही, एमसीक्यू कुठून आणायची गरज नाही. मी तुम्हाला ते सगळं प्रोव्हाइड करणार क्रॅश कोर्स मध्ये. ठीक आहे, जेवढं शिकवणार त्याचे फॉर्म्युले तुम्हाला अगोदरच्या दिवशी पर्पल आर्ट अकॅडमी ह्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला त्याची पीडीएफ देणार अगोदरच्या दिवशी. दुसऱ्या दिवशी तुम्ही काय करायचं, अगोदरच्या दिवशी तुम्हाला पीडीएफ भेटेल, ते फॉर्म्युले वगैरे लिहून काढणार. दुसऱ्या दिवशी ते टॉपिक मी सकाळी शिकवणार 9 ते 12 मध्ये, ते फॉर्म्युले शिकवणार, त्याच्यावरती एक्झाम्पल शिकवणार, ह्याची प्रॅक्टिस करून घेणार. नंतर तुम्ही क्लास संपल्यावर 9 ते 12 नंतर तुम्ही क्लास संपल्यावर तेच एक्झाम्पल स्वतः सॉल्व्ह करायचे आणि त्याच्यावरती जे एमसीक्यू दिलेले असतील प्रॅक्टिससाठी परत ते तुम्ही सॉल्व्ह करायचे. एवढे जर तुम्ही केले, परत त्या दिवशी संध्याकाळी काय येणार, परत दुसऱ्या दिवशी जे फॉर्म्युले येणार, मग दुसऱ्या दिवशी जे फॉर्म्युले त्या दिवशी करायचे, परत सेकंड डेला. असेच आपण 5 दिवस करणार आहे. आधी तुम्हाला फॉर्म्युले वरती पाठ करणार तुम्ही किंवा लिहून काढणार, एक ओव्हरलुक केलं, दुसऱ्या दिवशी मी शिकवणार, त्याच्यावरती फॉर्म्युल्यावरती त्या प्रॉब्लेम घेणार आणि प्रॉब्लेम झाल्यानंतर तुम्ही त्याच्यावरती एक्स्ट्रा जे प्रॅक्टिस क्वेश्चन आहे ते सॉल्व्ह करणार. असे आपल्याला 5 दिवसामध्ये 150 ते 200 मी तुम्हाला शिकवणार क्लासमध्ये, 150 ते 200 मी तुम्हाला शिकवणार आणि 150 ते 200 तुम्हाला प्रॅक्टिस करायची. ठीक आहे, असा आपला क्रॅश कोर्स आहे. ह्याच्यामध्ये सगळा सिलेबस कव्हर करण्यामागं अजिबात पळ नाही घेणार आपण काय करणार, याच्यामध्ये जे सोपे टॉपिक आहे म्हणजे प्रत्येक युनिट वाईज, प्रत्येक पहिल्या युनिटमध्ये काय सोपा टॉपिक, दुसऱ्या युनिटमध्ये काय, असे सोपे टॉपिक उचलणार, त्याच्यावरती फॉर्म्युले बनवलेले असणार, ते फॉर्म्युले आणि त्याच्यावरचे एमसीक्यू जे असतील ते. ठीक आहे, असे आपल्याला 60 पैकी जवळपास 40 एमसीक्यू कव्हर करायचे 100%, म्हणजे ते अॅक्युरेट आलेच पाहिजे त्या हिशोबाने. कमीत कमी तुम्हाला 30 मार्क यातून पडणारच, कमीत कमी 30 मार्क पडणारच. ज्यांनी आतापर्यंत अभ्यास केला नसेल, क्लास केला नसेल, कॉलेजचे लेक्चर अटेंड नसेल केला, त्यांना हा क्रॅश कोर्स करणं कंपल्सरी राहणार आहे. आता हा जर क्रॅश कोर्स आहे, आता तुम्हाला जर वाटत असेल की सर डायरेक्ट क्रॅश कोर्स वगैरे कसं जॉईन करायचा, तर त्याच्या आधी तुम्हाला 1 तासाचं एक डेमो लेक्चर दिलं जाईल. 1 तासाचं डेमो लेक्चर दिलं जाईल, ते 1 तासाचे डेमो लेक्चर फ्री राहील. ठीक आहे, 1 तास डेमो लेक्चर फ्री राहील. त्याच्यामध्ये मी एखादा टॉपिक शिकवेन आणि जे 5 दिवस आहे क्रॅश कोर्स त्याच्यामध्ये काय काय शिकवणार ह्याचं एक थोडक्यात ओव्हरव्ह्यू देईल तुम्हाला. ठीक आहे, तर तुम्ही काय करायचं, तर तुम्हाला तो डेमो लेक्चर अटेंड करायचा आहे. एकदा तुम्ही डेमो लेक्चर अटेंड केला तुम्हाला कळून जाईल नेमकं शिकवणं कसं आहे, समजतंय का, आपल्या लेवलनुसार सर शिकवतात का किंवा नाही समजत, काय असेल ते तुमचे ते सगळे प्रॉब्लेमचे सोल्युशन त्या एका लेक्चरमध्ये भेटून जाते. तुम्हाला जर त्या 1 तास डेमो लेक्चरमध्ये सगळं कळत असेल तर तुम्ही तो क्रॅश कोर्स जॉईन करू शकता. ओके, तर तुम्हाला ह्या क्रॅश कोर्स चा डेमो लेक्चर जॉईन करण्यासाठी काय करायचंय, तुम्हाला ह्या क्रॅश कोर्सचं डेमो लेक्चर जॉईन करण्यासाठी काय करायचंय, वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती फक्त एक मेसेज टाकायचा आहे किंवा तो दुसरा नंबर दिलाय त्याच्यावरती कॉल करायचा आहे. व्हॉट्सअप करायचं किंवा कॉल करायचं. व्हॉट्सअप करायचं तर काय करायचं, तुमचं नाव, कॉलेजचं नाव आणि डिपार्टमेंट ह्या 3 गोष्टी व्हॉट्सअपवर पाठवायच्या. लगेच फोन उचला, लगेच व्हॉट्सअपला मेसेज टाका, तुमचं नाव, कॉलेजचं नाव आणि डिपार्टमेंट, हे 3 गोष्टी व्हॉट्सअपला टाकायचं, तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल डेमो लेक्चरसाठी. 1 तासाचं जे फ्री डेमो लेक्चर आहे त्यासाठी तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल. एकदा डेमो लेक्चर केलं त्यानंतर क्रॅश कोर्स करायचे का नाही हा प्रश्न तुमचा. तुम्हाला करा वाटला करा, नसेल करा वाटलं नाही करा, पण मी सांगतो तुम्हाला, तुम्ही जर डेमो लेक्चर अटेंड केलं तर क्रॅश कोर्स करणारच. फक्त 5 दिवस द्यायचे, 3 तास रोज द्यायचे, तुमचा विषय 100% निघणार. तुम्हाला काय करायचं, फक्त बसून राहायचं, फक्त बघायचंय काय शिकवतात सर, कसं शिकवतात, जेवढं झालं त्याची पीडीएफ तुमच्याकडे असेल ती प्रॅक्टिस करायची. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल फीज काय, तर याची फीज आहे, हे कोरोना आणि लॉकडाऊन मुळे सगळ्या परिस्थिती पाहता मुलांचा अभ्यासाकडचा कळ कमी झालाय आणि मुलं दुसऱ्या मार्गाने पेपर न देता त्यांनी अभ्यास करून द्यावा, त्यासाठी आपण हा क्रॅश कोर्स ठेवणार आहे फक्त आणि फक्त 2,500 रुपयाला. ठीक आहे, 2,500 रुपये ही क्रॅश कोर्सची फीज आहे. 5 दिवसाचा क्रॅश कोर्स राहील, 1 दिवस फ्री डेमो लेक्चर ते सगळ्यांनी अटेंड करायचं कंपल्सरी. ज्यांना ही व्हिडिओ दिसते त्यांनी अटेंड करायचा. ठीक आहे, त्यासाठी काही कॉस्ट नाही, तुम्हाला फक्त 1 तास द्यायचा तुमचा वेळ. त्यावर तुम्हाला आयडिया येऊन जाईल की तुम्हाला किती येते, तुम्हाला काय काय अजून माहित नाही पेपरसाठी. आणखी आपल्याला ह्या M3च्या क्रॅश कोर्स सोबतच M1, M2 मेकॅनिक्स, इलेक्ट्रॉनिक्स, इलेक्ट्रिकल, अजून केमिकलचे सब्जेक्ट जसे पिकेल वगैरे ह्या सब्जेक्टचे पण क्रॅश कोर्स अरेंज करता येतील. तुम्हाला तशी रिक्वायरमेंट असेल तर मेसेज करा, कॉल करा आणि मला तसं कळवा. ठीक आहे, मला तसं कळवा. तुम्ही फक्त अभ्यास करा, आम्ही तुम्हाला सगळं मटेरियल प्रोव्हाइड करू.
ठीक आहे. ह्या जो क्रॅश कोर्स होणार आहे M3चा, याच्यामध्ये मी निरालीचं बुक, टेकमॅकचं बुक, रेफरन्स बुक, आणखी जे मॉडेल क्वेश्चन पेपर असतात, मागचे जे क्वेश्चन पेपर असतात, ठीक आहे, ह्या सगळ्याचे कॉम्बिनेशन म्हणून परफेक्ट मटेरियल तयार केलेलं आहे आणि ते मटेरियल मी तुम्हाला 5 दिवसात एकदम सोप्या पद्धतीने डिलिव्हर करणार आहे. तर मुलांनो, ही व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणी कॉलेजच्या व्हॉट्सअप ग्रुपला आणखी जिथं शेअर करता येईल तिथं शेअर करा, सगळ्यांना याचा फायदा होऊ द्या. तर काही अडचण असेल कमेंट करा, कॉल करा, मेसेज करा, तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे दिली जातील. हा चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.